नमस्कार मंडळी, मी शीतल तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या चॅनलवर। आजची आपली रेसिपी आहे मिक्स व्हेज। चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया। मिक्स व्हेज बनवण्यासाठी इथे मी काही भाज्या स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेल्या आहे। यामध्ये आहे टोमॅटो, शिमला मिरची, फ्लावर, पनीर, गाजर आणि वांग। यानंतर गॅसवर मी एक कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये 2 चमचे तेल टाकलेले आहे। तेल छान गरम होऊ द्यायचं आणि यानंतर आपल्याला यामध्ये जिरे आणि मोहरी टाकायचे आहेत। तर तेलामध्ये मी अर्धा छोटा चमचा जिरे आणि अर्धा छोटा चमचा मोहरी टाकलेली आहे। जिरे मोहरी छान तडतडले की यामध्ये आपण एकदम छोटासा चमचा हिंग टाकणार आहोत। यानंतर आपण टाकणार आहोत 1 चमचा आलं लसणाची पेस्ट। आलं लसणाची पेस्ट आपल्याला छान सोनेरी रंगावर होईपर्यंत तळून घ्यायची आहे तेलामध्ये। यानंतर आपण टाकणार आहोत 1 छोटा चमचा हळद। मिक्स व्हेज साठी लागणाऱ्या सर्व साहित्याचं प्रमाण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, तुम्ही चेक करू शकता। आता या फोडणीमध्ये सर्वात आधी मी टाकलेले आहेत फ्लावरचे तुकडे, यानंतर टाकलेले आहे वांग्याचे तुकडे, गाजर, टोमॅटो टाकूया आणि नंतर टाकूया शिमला मिरची। फक्त पनीरचे जे तुकडे आहेत ते आपल्याला सगळ्यात शेवटी टाकायचे आहेत। आता या भाज्या आपल्याला कमी गॅसवर 5 ते 7 मिनिटांसाठी छान परतून घ्यायच्या आहेत। सर्व भाज्या कमी गॅसवर 5 ते 7 मिनिटांसाठी परतत राहिल्यास या भाज्यांचा कच्चेपणा आहे तो बऱ्यापैकी कमी होतो आणि शिजण्यासाठी सुद्धा जास्त वेळ लागत नाही। तर तुम्ही बघू शकता 5 मिनिटांनंतर या भाज्यांचा रंग आहे तो हलकासा चेंज झालेला आहे। आता यामध्ये आपण एक मसाले ॲड करूया। तर सगळ्यात सुरुवातीला मी टाकलेला आहे 1 चमचा लाल तिखट, तुम्ही काश्मीरी लाल तिखट सुद्धा वापरू शकता। यानंतर 1 चमचा गरम मसाला मी टाकलेला आहे। गरम मसाला नसेल तर तुम्ही घरगुती काळा मसाला सुद्धा वापरू शकता। चवीनुसार मीठ टाकलेलं आहे। आता हे सर्व मसाले आपण भाज्यांमध्ये छान मिक्स करून घेऊया। पूर्ण भाजी तयार होईपर्यंत आपल्याला गॅसची फ्लेम अजिबात वाढवायची नाही, कमी गॅसवरच ही भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे। मसाले सर्व भाज्यांना व्यवस्थित लागतील अशा पद्धतीने ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे। आता आपण कढईवर झाकण ठेवूया आणि 10 मिनिटांसाठी या भाज्यांना छान वाफ काढून घेऊया। 10 मिनिटे झालेली आहे, आपण कढईवरचं झाकण काढूया आणि चेक करून बघूया यातल्या ज्या कडक भाज्या आहेत त्या सॉफ्ट झाल्या की नाही। कारण ज्या नरम भाज्या असतात त्या शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, फक्त गाजर आणि फ्लावर शिजण्यासाठी थोडासा वेळ लागतो, कारण फ्लावरचे तुकडे आपण मोठे ठेवलेले आहेत। आता यामध्ये मी पनीरचे तुकडे सुद्धा ॲड केलेले आहेत। भाज्या असंच काही नाही की याच वापरल्या पाहिजे, तुम्ही तुमच्या आवडीच्या भाज्या मिक्स व्हेज बनवण्यासाठी वापरू शकता। पनीर टाकल्यानंतर परत ते सर्व भाज्यांमध्ये मिक्स करून घेतलं आणि परत 5 मिनिटांसाठी या भाजीला वाफ काढून घेतलेली आहे। सगळ्यात शेवटी आपल्याला या भाजीमध्ये कसुरी मेथी टाकायची आहे। ही मेथी आहे ती हातावर क्रश करून घ्यायची आणि मगच भाजीमध्ये टाकायची। सर्व भाज्यांमध्ये ती व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि गॅस बंद करूया। इथे आपली मिक्स व्हेज तयार आहे, आपण ती एका बाउलमध्ये सर्व करूयात। मिक्स व्हेज बनवायला एकदम सोपी असते, त्याचबरोबर वेगळं कधी काही खावंसं वाटलं तर खूप छान ऑप्शन आहे। पनीरमुळे या भाजीला खूप छान टेस्ट येते। मिक्स व्हेज तुम्ही पोळीबरोबर, भाकरीबरोबर खाऊ शकता किंवा एखाद्या वेळेस तोंडी लावण म्हणून काही भाजी उपलब्ध नसेल किंवा यातली एकच भाजी करून घरातल्यांना आवडत नसेल तर अशा पद्धतीने या सर्व भाज्या मिक्स करून आपण मिक्स व्हेज बनवू शकतो। तर कशी वाटली तुम्हाला ही मिक्स व्हेजची रेसिपी कमेंट करून नक्की सांगा। तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल, अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा। आपण पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओत, तोपर्यंत धन्यवाद।